आता प्रकार नंबर तीन असं तुम्हाला म्हटलं मी, त्याच्यामध्ये प्रकार नंबर तीनमध्ये आपण काय शिकतोय, तर जेव्हा घड्याळ्याचे दोन्ही काटे एका त्याची भाषा बघा कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्हाला विचारू शकतं, घड्याळ्याचे दोन्ही काटे एका सरळ रेषेत, आता थोडंसं एक कन्फ्युजन असतं की सरळ रेषेमध्ये असणे म्हणजे सहा वाजणे किंवा एक काटाखाली एक काटावरती असे स्ट्रेट लाईन, परंतु त्यात एक कन्फ्युजन तुम्हाला दूर करून टाकतो. एका सरळ रेषेमध्ये एकाच दिशेला असणे वेगळं आणि विरुद्ध दिशेला असणं वेगळं, ठीक आहे. उदाहरणार्थ समजा एक छोटंसं आपण एक घड्याळाचा आपण सीन पाहिला की त्यामध्ये समजा 12 वाजलेत, तर तास काटा इथे, तर त्याच्यावरती हा मिनिट काटा असतो, लक्षात घ्या. तर याला पण आपण असंच म्हणतो ना की ही पण एक स्ट्रेट लाईन असेल, बघा ना ही सुद्धा एक काय झाली, एक सरळ रेषा झाली, यालासुद्धा सरळ रेषाच म्हटलं जातं, परंतु याच्यात दोन्ही काटे हे एकाच बाजूला आहेत, एकाच दिशेला आहेत. बघा दोन्ही काटे उत्तराला दिसत आहेत, दोन्ही काटे एकाच दिशेला आहेत. आणि आपण एक लक्षात घ्यायचं, दुसरा एक जो काय भाग आहे त्यात पण सरळ रेषा असते, ती कधी, समजा 6 वाजले, तर तास काटा इथे आणि मिनिट काटा इथे, यातसुद्धा मित्रांनो सरळ रेषा बनते. पण या सरळ रेषेमध्ये काय असतं, तास काटा हा खालच्या बाजूला, मिनिट काटा वरच्या बाजूला, म्हणजे दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध बाजूला असतात. सो असं काही फक्त 6 नाही तर असं अजून काही ठिकाणी असतं, आणि असंही जे काही तुम्हाला दाखवतं जे काही फक्त 12 नाही तर अजून काही ठिकाणी असतं, आपला ते ॲक्युरेट टायमिंग आपल्याला तो काढायचा आहे. त्यात तुम्हाला उत्तरं अपूर्णांकातसुद्धा मिळतात, अपूर्णांकातसुद्धा मिळतात म्हणण्यापेक्षा अपूर्णांकातच मिळतात, फक्त 12 जे काही उत्तर असतं ते एक्झॅक्ट 12:00 आपल्याला मिळत असतं. मग हा प्रकार नेमका कुठल्या कुठल्या भाषेमध्ये दिला जातो बघा, की घड्याळ्याचे दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये एकाच दिशेला असणे, म्हणजेच घड्याळ्याचे दोन्ही काटे एकमेकांवर असणे. बघू शकतो आपण 12 तास काटा मिनिट काटा दोन्ही एकमेकांवरती आहेत, ओव्हरलॅप म्हणतो आपण त्याला, किंवा घड्याळाचा मिनिट काटा तास काटाला ओलांडून पुढे जाणे, म्हणजे ह्या पोझिशनला एक्झॅक्ट पुढच्या सेकंदाला, पुढच्या सेकंदाला हा मिनिट काटा थोडा डिफ्लेक्ट होणार आहे, तो इथून त्या तास काटाला ओलांडून पुढे जाणार आहे, हे लक्षात घ्या. तर ह्या तिन्ही प्रकारची जी काय भाषा आयोगाने वापरली, ह्या तिन्ही भाषांचा अर्थ एकच, तो म्हणजे काय की दोन्ही काट्यांच्यामध्ये 0° कोण तयार होतो. तुम्ही पाहू शकता इथं अँगलच तयार होत नाही. हां, तुम्हाला सर अँगल तयार होतो एका 360 अँगल तयार होतो ना इकडचा, आता तो 360 जरी असला तर जो मेन अँगल दोघांच्या मध्ये झाला तो झालाच नाही, तो 0° बनला, कारण दोन्ही काटे हे एकमेकांवरती होते म्हणून. तर अशा प्रकारे नेमकं तुम्हाला काही टायमिंग दिलं त्यांनी, आता चला हे 12 दिसतं सगळ्यांना, मग 1 असं किती वाजता होईल, 2 किती वाजता होईल, हे तुम्हाला लोकांना त्यांनी जर विचारलं तर तशा प्रकारचे क्वेश्चन कसे टॅकल करायचे त्याला मी तुम्हाला बेसिकने आताच्या फॉर्म्युलाने सांगेलच, पण त्याला त्या फॉर्म्युलाला अजून थोडं शॉर्ट करून अजून लवकर कसं काढता येईल तेही आपण पाहूया. चला आपण गणितच पाहू याच्यावरती काय नेमकं ते. माझा तुम्हाला एक प्रश्न असा आला, बघा लक्षात घ्या, की तुम्हाला म्हटलं गेलं 8 ते 9 दरम्यान घड्याळ्याचे काटे किती वाजता एकमेकांच्या वर असतील, म्हणजे अँगल किती बनणार आहे माहिती आहे का, 0°. घड्याळ्याचे काटे एकमेकांवर असणे, एकमेकांवर असणे म्हणजे तास काट्याच्या वरती मिनिट काटा असणार आहे, तर अशी जी पोझिशन असणार आहे त्याला म्हणतात 0° कोण तयार होणे. तर असं किती वाजता, तर त्यांनी म्हटलं किती ते किती, 8 ते 9 म्हणजे आपण जर घड्याळी पाहायला गेलो तर 8 ते 9 म्हणजे आता इथे 9 आहेत, ठीक आहे, इथं 8 आहे, तर आता समजा 8 म्हटलं की 8 अशा प्रकारे वाजतात बाबांनो, ठीक आहे, 8 अशा प्रकारे वाजले, तर असाच हा तास मिनिट काटा फिरत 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 इकडून असा इथून येईपर्यंत हा काय तास काटा काय 9 पलीकडे जाणार नाही आहे, तो इथं कुठेतरी मध्येला आहे करणार. तर तुम्हाला लोकांना अशी एक पोझिशन येईल त्यामध्ये, तर त्या पोझिशनमध्ये काय होतं बघा नेमकं, यामध्ये कुठेतरी इथल्या मधल्या एका ठिकाणी इथे कुठेतरी ह्या बाजूला, तर हा तास काटा पुढे गेल्यानंतर काही वेळानंतर हा जो मिनिट काटा आहे तो त्याच्यावरती येणार आहे असा, या प्रकारचा, अशा प्रकारे. तर तुम्हा लोकांना इथला जो काय टायमिंग आहे ना, हा टायमिंग किती, हा टायमिंग तुम्हाला विचारला आहे, हा टाईम किती असेल नेमका, तर तुम्हाला हा टाईम काढायला मी शिकवतो. जेव्हा दोन्ही काटे एकमेकांवर असतील तर तो ॲक्युरेट टायमिंग काय, तो आपण आता अंदाजे कोणी सांगेल की 8 काहीतरी सर, 8 आता इथं किती होतात बघा, इथं 40 होतात, मग इथं 41, 42, 43, 44, 45 वगैरे असं 43, 44, 45 जवळपास उत्तर येतं, पण ते ॲक्युरेट 8:43 किंवा 8:44 असं नसतं उत्तर, ते तुम्ही ऑप्शनही पाहू शकता, 8:40, 8:43.811, 8:44.411, 43.711, तर नेमकं याच्यामधलं उत्तर ॲक्युरेट आपलं कोणतं, हे कसं करायचं, तर त्याला फॉर्म्युला आपला जो काय होता मगाचा तो फॉर्म्युला मी घेऊन जातो. तर फॉर्म्युला काय तो बघा, मगाचा आपला फॉर्म्युला जो काय होता तो त्या फॉर्म्युलानुसार जर आपण गेलो, काय होता फॉर्म्युला आपला, की अँगल इक्वल्स टू, तो अँगल थोडासा मुद्दा मी पलीकडे लिहितो, म्हणजे अलीकडे लिहिलं काय पलीकडे लिहिलं काय शेवटी एकच आहे. बघा आपला हा फॉर्म्युला होता 11/2m
-30h इज इक्वल टू अँगल, म्हणजे तोच फॉर्म्युला थोडासा अँगल पलीकडे लिहून मी लिहिला आहे, वेगळा फॉर्म्युला नाही आहे, तोच फॉर्म्युला वापरतो आहे. पण एक लक्षात घ्यायचं, ह्या प्रकारच्या गणितामध्ये जो अँगल असणार आहे तो किती असणार आहे, या दोघांच्या मधला कोण किती असणार आहे, तो 0° असणार आहे. हे तर मान्य आहे, फिक्स आहे, अँगल 0° असणार आहे, त्यात कुठलाही दुमत नाही, कुठलाही फरक नाही, काय नाही काय नाही. तर अँगल 0° असेल, तर आता मला एक सांगा, हा जो काय टायमिंग असेल त्याला आपण असं म्हणूया ना की हा टायमिंग असणार आहे 8:00 काहीतरी. मग ते 8:00 काहीतरी म्हणजे नेमकं किती? तर एवढं तर शुअर आहे ते 8 ते 9 मध्ये जे काय वाजेल ते 8:10 मिनिटं, 8:15 मिनिटं, 8:30 मिनिटं, 8:40 मिनिटं, 8:43 पूर्णांक, 8:44 पूर्णांक, जे काय असेल ते 8:00 काहीतरी असणार आहे ना. मग ह्यात तुम्हाला जर रेंज त्यांनी दिली 8 ते 9 मध्ये, तर तुम्ही लोकांनी याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला एच माहिती आहे, लक्षात घ्या, काय माहिती आपल्याला, एच माहिती आहे, पण आपल्याला नेमकं मिनटं किती ते माहीत नाही ना. आपल्याला बघा ना, इथे एच माहिती पडला, पण यम किती आहे हेच कुठं माहिती आहे आपल्याला? तो यम म्हणजे किती मिनटं, किती वाजता, 8:00 किती मिनिटांनी ते दोन्ही काटे एकमेकावर येतात हे आपल्याला माहिती नाही आहे. ते आपल्याला काढायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्यातला मिनिट किती असेल ते काढायचं आपल्याला. मग काय करायचं, काय बाकी सगळ्या गोष्टी मी माहीत असेल लिहून घेतो. बघा, 11/2m - 30 × एच ची किंमत किती घ्यायची आता? आता ऑलरेडी आपण पाहतोय की 8 ते 9 मधला टायमिंग आहे, मग एच 9 घेऊ का 8 घेऊ? तर 8 घ्यायचा, कारण 8 वाजून आपलं उत्तर असणार ना. मग आपण एच किती घ्यायचा? तर इथे आपण एच ची किंमत घ्यायची फक्त आणि फक्त 8, आणि पलीकडं तो अँगल किती घ्यायचा? तर अँगल ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की दोन्ही काटे एकमेकांवरती आहेत, तर एकमेकांवरती काटे असतील तर अँगल 0° घ्यायचा, म्हणजे अँगल बनतच नाही असं समजायचं, 0°. आणि हे दिलेलं समीकरण सोडवायचं, जे काय येईल यम ची किंमत ते आपलं उत्तर असणार आहे. ते बघू आपण कसं, ते बघा आता. तर इथे या साईडला सगळ्यात प्रथम आपण हे 11/2mला काहीच नाही करायचं, याला असंच ठेवायचं मायनस. आता हे पहिलं सोडून घ्या, म्हणजे हे जे ना 30 × 8, आपण हे सोडून घेऊ. सो 8 × 3 = 24, इथे 240 झालं, पलीकडं 0, ठीक आहे. हा -240 हा पलीकडे गेला तर प्लस होणार आहे. मग आपण काय करू, त्याला 0 त्याला ॲड केलं काय आणि मायनस केलं काय, शेवटी किंमत तीच राहणार आहे. त्यामुळे ते काय एवढं 0 डोकं लावू नका जास्त. हा 0 आपण गुणत नाही आणि 0 आपण भागत नाही तिकडं. 0 गुणलं किंवा 0 भागलं तर उत्तर 0 येणार आहे, पण तसं इथं नाही आहे. इथं हा -240 तिकडं जाऊन तिथे +240 होणार आहे. त्यामुळे आपण काय करणार डायरेक्टली, आता 11/2m = हा -240 तिकडे गेला तर काय होईल, तो +240 बनणार आहे. बस हे बेसिक गणित लक्षात ठेवायचं. डावीकडची संख्या उजवीकडे नेल्यास तिथं चिन्ह बदलतं, म्हणजे कसं, वजाबाकी करणारी संख्या इथं प्लस आणि प्लस करणारी संख्या तिकडे मायनस. एवढं आपण करून घेतल्यानंतर आता फक्त आणि फक्त एक स्टेप राहील, ती स्टेप काय ती बघा. आता एकदम बेसिक गोष्ट तुम्हाला सांगेल मी, जे तुम्हाला आता दाखवलं त्यानुसारच, की आता एवढंच काम करायचं, बेसिक गणित लावायचं. हा जो 11/2 आहे, ठीक आहे, इथं 100% गुणाकाराचं आहे. हा 2 वर जातो आणि 11 खाली येतो, परत आहे का सगळ्यांनी? हा 2 वर जातो आणि 11 खाली येतो आणि अलीकडे फक्त यम राहतो. काय येतं बघा, 240 कोण कुठं पलीकडे गेलं तर काय होईल बघा, हा 2 वरती गेला की गुणिले होईल आणि 11 इथे भागिले होईल, म्हणजे काय होईल बघा, ते 240 × 2 आणि भागिले किती आलं, 11. बस एवढं करू शकत नाही आपण, 2 वरती गेला, 11 खाली आला. स्टेप किती लागल्या, 1, 2, 3, 4, 34 स्टेप आहे, ती शेवटची स्टेप असणार आहे आपली. आता आपण इथे सॉल्व करू शकता किंवा याच्या पुढल्या एक स्टेपमध्ये सॉल्व करा व्यवस्थितपणे. बाबा 24 आणि 2 गुणाकार 24 × 48, तर 480 झालं, 480 / 11 आलं. आपल्याला पॉईंटमध्ये काढायचं नाही, विचारलं तरी हरकत नाही, पण आपली सगळी उत्तरं बघा पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये आहेत. हा तर 8:40 तर येणारच नाही आहे, कारण ते 480/11 आलेलं आहे आणि 480/11 नाही काय पूर्ण भाग जाणार नाही आहे. मग आपण त्याला एक व्यवस्थित आपण आपल्या पद्धतीने भाग देऊ, आणि जो काय भाग करेल तो इथं अलीकडे लिहायचा, बाकी डोक्यावर लिहायची आणि खाली भागिले 11 लिहायचं, हे विसरायचं नाही. आपण भाग देऊ त्याला, बघा आता काय ते 11 पाड्यामध्ये इथं 11 × 44 4 तर आला, मग 48 × 44 गेले 4 राहिला, म्हणजे 40 बनलं ते. लक्षात घ्या, ती साईडला रफमध्ये तुम्ही करा, 40 राहिलं. मग 40 परत 11 भाग दिला, 11 × 33. मग 11 × 33 केल्यानंतर मित्रांनो 40 तो 33 गेला, उरले किती, 7. तो 7 इथे डोक्यावर राहील आणि भागिले राहील 11. तर हे असेल आपले मिनिटं. आणि किती वाजून तर बघू शकतो आपण, 8 ते 9 मध्ये म्हटलं होतं तर 8 वाजूनच काहीतरी ना, मग 8 वाजून काहीतरी नाही तर 8 वाजून किती, तर 8 वाजून जे काय आपलं उत्तर आलं ते 8:43.7/11 हे आपलं असेल ॲक्युरेट उत्तर, ज्या वेळेला 8 ते 9 मध्ये दोन्ही काटे एकमेकांवरती असतील. मग त्याला आपण म्हणतो ओव्हरलॅपिंग, किंवा दोन्ही काटे एका सरेषेमध्ये एकाच बाजूला असणे, ते सुद्धा एकच झालं. बरं, म्हणजे उत्तर काय आलं, 8:43.7/11, जो असेल आपला पर्याय क्रमांक 4. सिंपल आहे, ह्याला शॉर्टकट पण आहे, पण शॉर्टकट आपण लगेच पुढच्या एक अजून एक गणित असं आपण ह्या मेथडने करूया आणि मग आपण शॉर्टकटला जाऊया. मग आता आपण या मेथडने अजून एक गणित करतो, बरं लक्षात घ्या. तर तुम्हाला दिलं आता 7:00 पासून 8 वाजेपर्यंत, किती ते किती, 7:00 पासून 8 वाजेपर्यंत. फॉर्म्युला आपला तोच घेऊ आपण, काय फॉर्म्युला आपला, 11/2m - 30h = अँगल. बरं,
तास काटा, मिनिट काटा, एकमेकांवरती असणे, लगेच अँगल डिफाईन करा 0 डिग्री. जर तुम्हाला म्हटलं तास काटा मिनिट काटा एका सहरेषेमध्ये एकमेकाच्या विरुद्ध बाजूला तर 180, आणि जर तुम्हाला म्हटलं तास काटा मिनिट काटा काटकोनात तर 90 डिग्री. आहे ना सगळं लक्षात घ्यायचं, एकदम बेसिक गोष्टी सगळ्या. मग आता हे 0 डिग्री झालं, चला काही विषय नाही आहे. मग आता मग आपण किमती भरू याच्यामध्ये. किमती भरताना याला काहीच करायचं नाही, 11/2 m ॲज इट इज. एचची किंमत आपल्याला कळते इथं 7 ते 8 म्हटलं तर एचला 7 घ्यायचं, कारण 7 ते 8 म्हणजे 7 वाजून काहीतरी असणार आहे, म्हणजे आपल्या उत्तरात 7 वाजून काहीतरी असल्यामुळं आपण एचची किंमत इथे 7 घेणार आहोत, लक्षात घ्या. आणि मग अँगल किती घ्यायचा, तर अँगल किती घ्यायचा तर तुम्हाला सांगितलं अँगल 0 डिग्रीचा घ्यायचा, कारण प्रकारच तो चालू ना आपला 0 डिग्रीवाला. मग अँगल घ्यायचा 0 डिग्रीवाला, तो 0. ठीक आहे, आता ऐका सगळ्यांनी काय ते. तर याच्यामध्ये आपलं जे काय आहे ते बाकी सगळं मी सेम लिहून टाकतो. 11/2 m -30 × 7 सात्रिक 21, इथे 210 आलं, पलीकडे 0. मग मगासारखंच 210 तिकडे गेलो काय होईल, तो प्लस होईल, बरोबर का? ते तर आपण करणारच, बेसिक गोष्ट. मग तेवढं एक लिहून टाकतो स्टेप ती. 11/2 m = 210 तिकडे गेला तो बनला +210, आणि पुढे मगाशी केल्याप्रमाणे काय करायचं, हा 2 वरती गुंतो आणि 11 खाली जाऊन भागतो, हे सगळीकडे सेमच राहणार असं. मग आता बघा काय बनतं ते. सो m = 210, आता तिथे गुणाकाराला कोण जाईल, 2 जाईल, आणि भागिलेला कोण येईल, 11 येईल. तर 210 × इथं 2 गेला आणि भागिले 11 आला, त्यांचा गुणाकार करून घ्या दोघांचा. 21 × 2 = 42, इथं 420 झालं, 420 / 11 काय येते बघू आपण. आता 11 पाडा बोलू आपण, फक्त 11 पाडा पाठ करून ठेवा. जसं 7 पाडा आपण कालमापनामध्ये पाठ करून ठेवला होता, तसं घड्याळ्याच्या चॅप्टरमध्ये आपल्याला 11 पाडा पाठ करून ठेवायचा आहे, कारण खूप साऱ्या ठिकाणी तुम्हाला 11 भाग द्यायचा, लक्षात घ्या. मग 11 भाग दिला आपण आता 11 पाडा, 11 × 44 चालत नाही, तर 11 × 33. ठीक आहे, सुरुवात तर 3 पासून, तर इथं 38 आहे, इथं 37 आहे, 37 38, म्हणजे सगळेच ऑप्शन ते 3 पासून सुरू होत आहेत. मग आपण काय करूया, पुढचा भाग देऊ. आता 11 × 33 केल्यानंतर 7 × 9 = 90 राहिले. मग आता 11 × 8 = 88, 90 मधून 88 गेलं, उरलं 2. ठीक आहे, 2 डोक्यावर ठेवला, ×11, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, 38.2/11, जे आपल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला लोकांना दिसेल 4 नंबरला. आणि लिहायची मांडणी कशी करायची, याची किती वाजून म्हटलं होतं, 7 ते 8 म्हटलं होतं ना आपण, इथे असं याची किंमत 7 घेतली, मग 7 वाजून घ्यायचं. मग 7 वाजून उत्तर काय येईल, 7 वाजून 38.2/11 हे आपलं उत्तर असेल. असं आपण 12 तासांमध्ये, कुठल्या 2 तासांमध्ये आपण अशी उत्तरं काढू शकतो. मग आपण काय करू, सगळ्या 12 च्या 12 तासांची उत्तरं आपण चेक करूया. यासाठी तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो, ती शॉर्टकट एकदम जबरदस्त आहे. तर शॉर्टकटमध्ये काय नाही, एवढंच काम करायचं आपण. आता बघा ते शॉर्टकटमध्ये मी काय तुम्हाला सांगतो ते फक्त लक्षात घ्या. तर शॉर्टकटमध्ये आता आपल्याला काय होतं बघा, आता यामध्ये असं होतं आपलं 11/2 m −30 h = अँगल होता. तर अँगल आता कळालं की बाबा सगळ्या गणिताला मास्तर अँगल 0 डिग्री घ्यायचं आहे, मग ते 0 डिग्री समजा. मग आता आपण असं असेल तर आपण या प्रकारे मांडणी करू बघा, 11/2 m −30 h = 0 डिग्री. एच प्रत्येक गणितात बदलत जाईल, 12 ते 1 म्हटलं तर ते 12 म्हणजे 0 घ्यायचा, म्हणजे 0 ते 1 घ्यायचं. मग 1 ते 2 म्हटलं तर 1 घ्यायचा, 2 ते 3 म्हटलं की 2 घ्यायचा, 4 ते 5 म्हटलं तर 4 घ्यायचं एच. ठीक आहे ना, म्हणजे एचची किंमत तुम्हाला कळली कशी बदलत जाईल ती. ठीक आहे, मग आता इथं हा -30 तिकडे गेला समजा, आता काय होते बघा, 11/2 m = हा -30 तिकडे गेला तो बनला +30 h. ठीक आहे, आणि 2 वरती गुणेल आणि 11 भागेल, काय होईल माहिती आहे का, 2 जसं तुम्ही इथं गुणलं बघा, 2 तुम्ही याला गुणताय, तर 30 × 2 किती, 60, ते किती बनला तो 60. तर याला म्हणायचं 60 h / 11, हा तुमचा झाला शॉर्टकट. कुठल्याही गणितात फक्त एचची किंमत टाकत जायची आणि उत्तरं मिळवत जायची, एचची किंमत टाकली लगेच तुम्हाला मिनिटाचं उत्तर मिळेल आणि तेवढ्या वाजून तेवढ्या मिनिटाला तो दोन्ही काटे एकमेकं असतील हे डिफाईन होऊन जाईल. तर ही शॉर्टकट लक्षात ठेवा, आणि या शॉर्टकटनुसार आता हा जो तुम्हाला प्रूफ सांगितला हा तुम्हाला काय लक्षात ठेवायची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचं आहे बाबा ही शॉर्टकट आहे मास्तर. चला संपला विषय, आपण आता या शॉर्टकटनुसार आता आपण मस्तपैकी तख्ता बनवून टाकू आणि प्रत्येक 2 टायमाच्या मधले आपण जे काही अँगल्स असतात आपण ते सगळे अँगल काढायला घेऊ. आता बघा सगळ्यांनी, आता तुम्हाला पहिलं म्हटलंय मी, हे जे 0 वाजून 1 ना, तर ते 12 ते 1 आहे, ते काय 12 ते 1 आहे, ते ॲक्च्युअलमध्ये 12 ते 1 आहे, लक्षात घ्या. हे 12 ते 1 तुम्हाला लोकांना दिलेलं ह्या प्रकारचं आहे. ठीक आहे, चला 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, मग 4 ते 5 आणि मग 5 ते 6. आता आपण यांच्यामधलं जे काय आपण जो काय टायमिंग असेल तो टायमिंग आपण पाहणार आहेत. आपल्याकडे शॉर्टकट काय वरती बघू शकतो आपण, आत्ता सांगितलेली हे 60 × h म्हणजे 60 h आहे, बरं ते 60 आणि h मध्ये गुणाकाराचं आहे, असं आपण प्रत्येक ठिकाणी करू शकतो. मग आता मी एवढंच फक्त तुम्हाला लोकांना हे जे समोर दाखवलं ते फक्त मांडत जाईल, तुम्ही लोकांनी फक्त आता कॅल्क्युलेशन स्वतःहून करत चला आणि मग नंतर व्हिडिओमध्ये बघत चला. ठीक आहे, मग ते कॅल्क्युलेशन मी कसं करतो बघा, आता इथं 60 × 60 × 1 / 11 फिक्स आहे. एच आता तुम्हाला 12 ते 1 म्हटलं, 12 म्हणजे 0 वाजले म्हणून समजायचं, त्याला 12 घ्यायचं नाही, तुम्हाला मागाशी सांगितलं मी जेव्हा तुम्ही आपलं ते मिरर इमेज काढत होता तेव्हा, तर 12 शून्य समजायचं, ते 0 घ्यायचं इथं, तर 0 घेतला. तुम्हीच बघा आता 60 × 0 = 0,
भागिले 11 केलं, उत्तर किती आलं बाबांनो? शून्य आलं. आलं का नाही शून्य? याचा अर्थ काय? तर 12 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांवरती किती वाजता येतात? तर एक्झॅक्ट एक्झॅक्ट 0:00 येतात. हे तुमचं पहिलं उत्तर आलं. नसेल कळलं पुढचं, मग पुढचं असे 2-3-4 गणितं केले की एकदम फिट डोक्यामध्ये, पाठ ते पाठही होऊन जाईल. हे तर व्हॅल्यू पाठ होतील इथपर्यंत आपलं म्हणजे बेस्ट होऊ शकतं, ते लक्षात घ्या. आता इथे आलो आपण आता सेकंडमध्ये. आता बघा मी काय करत चालू आहे, फक्त 60 × 11. बघा आता फक्त चेंज काय होईल, आता इकडचं जे ना ते आता इथं शून्य होतं, कारण 0 ते 1 होतं ना. आता किती बघा, 1 ते 2 आहे. आता किती घ्यायचं एच? आता 1 घ्यायचा. एच म्हणजे किती वाजून, एच म्हणजे किती वाजून, आता काय येईल माहिती आहे का? आता 1 येईल. आता बघा पोरांनो, 60 × 1 म्हणजे 60 × 1 = 60 आला, भागिले 11 आलं. आता 11 आपण त्याला भाग देऊया. 11 पाडा म्हटलं 11 × 66 चालत नाही, मग 11 × 5 = 55. 11 × 5 = 55, 60 × 55 गेले, 5 राहिला. हे उत्तर किती आलं? 5.5/11 झालं. मग आता उत्तर कसं लिहायचं की आता 1 ते 2 दोन्ही काटे एका सहरेषेमध्ये एकाच बाजूला किंवा ओव्हरलॅपिंग किंवा 0 डिग्रीचा अँगल किती वाजता? 1 वाजून, बघा असं लिहायचं उत्तर, 1:05:11 करतात. झालं, संपलं गणित ते, एवढंच आहे. म्हणजे मागच्या वेळेपेक्षा निम्म्यापेक्षा निम्मा वेळ, म्हणजे 25% वेळ लागेल फक्त. तिकडे 1 मिनटं लागेल, तिथे फक्त 15 सेकंद लागतील तुम्हाला ऑलमोस्ट. एवढं सोपं तुम्हाला करून दिलं ते, ठीक आहे. आणि मग आता इथे बघा, आता परत तेच फिरसे वही, 60 × 11. आता किती करायचं? आता 60 × आता किती? 2 ते 3 ना, आता 2 घ्यायचा, इथं 2 घ्यायचा. मग ते 60 × 2 किती आला? 120 आला. आता ती शॉर्टकट तुम्हाला कळत गेली. तुम्ही आता पुढे काय करणार? इथं 3, मग 4, मग 5 असं आपण फक्त करत करत जायचं, आपल्याला पलीकडची उत्तरं आपोआप मिळत जातील. 120 ला 11 भाग देताना अनेक लोकांना थोडीशी गडबड होते. 120 ला 11 भाग ते चुकीचा लावतात. मी तुम्हाला क्लिअर करून सांगतो असं करायचं. 11 × 1 = 11, ठीक आहे. मग इथे 1 राहिला, 10 बनला, त्याला एकदा भाग द्यावा लागतो. मग 11 00 भाग जाईल, बरोबर ना? आणि मग परत 10 राहील, तो 10.10/11 लिहा, व्हेरीफाय करा. 11 × 10 = 110, 110 × 10 = 120, हे बरोबर आहे, ठीक आहे. मग आपलं उत्तर किती आलं? 2 वाजून. मग ते 2 वाजून काय लिहायचं? 2:10/10/11. हा अपूर्णांक महत्त्वाचा आहे, परीक्षेत त्या अपूर्णांक तुम्हाला फिरवला जाईल. पूर्णांक कोणी विचारत बसणार नाही, तुम्हाला अपूर्णांक फिरवला जाऊ शकतं, लक्षात घ्या. जनरली अशी गणितं येत नाहीत, फक्त तुम्हाला विचारलं जाईल की 12 तासांमध्ये 0° कोण दोन्ही काटे किती वेळा करतात, हे विचारलं जाईल. हे तुम्हाला तक्ता कंप्लीट झाला की तुम्हाला ते लिहून देतो, ठीक आहे. परंतु सध्या आपण किती वाजता ते होते तेही काढतोय, त्याची गरज नाही आहे, तरी तुम्हाला मी सांगतोय, ठीक आहे. चला बघू आपण. मग आता ते 2:10/10/11 आलं, ठीक आहे. हां, मग त्याच्यानंतर आता आपण 3 ते 4 रेंजमध्ये आलो आपण. आता मग आता तेच करायचं, 60 × 11. आता किती घ्यायचं बघा? आता 3 घ्यायचं ना, आता 3 ते 4 ना, आता 3 घ्यायचा. मग इथं 3 आलं. मग 37 × 18 = 180 / 11. 180 ला 11 भाग दिला, चला 11 पाडा आपण बोलूया. 11 × 11 इथं 7 राहिले, बरोबर का? मग 70 × 11 = 66, 70 × 66 गेले, 4 राहिले. साईडला रफमध्ये करा त्या गोष्टी सगळ्या. 16.4/11 जे मी सांगतोय थोडं थोडं फास्ट वाटू शकतं का? कारण आपलं हे जे काही भागाकार बेरीज वजा बाकी जे काही बाकी शिल्लक राहते रिमाइंडर वगैरे थेरम, हे तुम्हाला लवकर क्लिक होत नाही. त्यासाठी तुम्ही एक रफ पेज घ्या. रफ पेजवरती भागाकार जे मी करतोय ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. भागाकार 16 येतो का बघा, बाकी 4 राहते का बघा, आणि कशाने भागलं आपण? 11 भागलं. हे तुम्हाला असंच मांडता आलं पाहिजे, कारण ऑप्शन असेच असणार आहेत. त्यामुळे अजून सोपं करायला जाऊ नका, हे सोपं आहे, यापेक्षा अजून सोपं नाही जाणार ते. मग आपलं उत्तर काय आलं? 3:16.4/11. मी ते उत्तर देऊन टाकायचं, 3:16.4/11 झालं. हे पण संपलं. म्हणजे बघा आपण परफेक्ट टायमिंग ॲक्युरेट टायमिंग काढत चालू, हे सगळं ॲक्युरेट टायमिंग आहे ते लक्षात घ्या, ठीक आहे. मग त्याच्यानंतर आता इथे आलो आपण आता नेक्स्ट याच्यामध्ये. तर इथे परत तेच करायचं, 60 × 11. मग आता 60 × किती घेऊ? तर 4 ते 5 = 4 घ्यायचं. 4 घ्यायचं का 5 घ्यायचं? तर 4 घ्यायचं. इथे आपण 4 घेतला तर 6 × 24 इथे 240 झालं पुराणू, आणि भागिले 11 आहे. आता निवांत भाग द्या. 11 भाग दिला, 11 × 11 = 11, 11 × 2 = 22. 11 × 2 = 22 भाग गेला ना, तिथे 2 राहिला म्हणजे 20 बनला, ठीक आहे. मग परत 11 × 11 येईल, बरोबर. 20 मधून 11 गेले, 9 राहिला, तो 9 वरती लिहायचा भागिले 11. प्लीज रफमध्ये करा, फास्ट वाटेल, फास्ट वाटण्यापेक्षा पॉज करा, रफमध्ये सोडवा आणि व्हेरीफाय करा हे बरोबर आहे का चुकीचं आहे. मग उत्तर किती आलं? 4 ते 5 मग 4:21.9/11 असं आलं. झालं, व्हेरीफाय झालं, क्लिअर आहे. आता आपण पुढे आलो परत, आता 5 ते 6 आलो आपण. आता परत तेच करायचं, 60 × 11. मग 60 × किती? तर 60 × 5 ते 6 मग 5 घ्यायचा. 60 × किती घ्यायचा? 5 घ्यायचा. मग 6 × 5 = 30, इथे किती आला बाबांनो? 300 आला. आणि मग 300 / 11 ह्याच पद्धतीने सोडवायचं. ते पहिलं रफमध्ये करा, मग व्हेरीफाय करा. 11 भाग दिला, आता मी 11 भाग दिला, 11 × 2 = 22 आलं, ठीक आहे. इथं किती राहिला बाबा? 8, 80. मग 11 × 7 = 77, 7 उरला किती?
80-77 गेले, 3 राहिला, तो 3 वरती आला आणि छेदामध्ये किती आला, 11 आला. उत्तर किती आलं, 27.311. मग आता उत्तर लिहायचं कसं, तर किती वाजून, 5 वाजून लिहायचं. मग ते लिहायचं 5:27.311 हे आपलं आन्सर. हे पहिले 6 च्या 6 तास तुम्हाला मी काढून दाखवले असे. आता 6 ते 7 पासून पुढची रेंज तुम्हाला पुढच्या पानावर दाखवतो. पहिले हे सगळं नोट करून घ्या सगळ्यांनी. आणि कुठल्या प्रकारे ते स्क्रीनशॉट ऑलरेडी अलाउड तर नाही आहे, पण स्क्रीनशॉट काढून घेण्यापेक्षा आपण स्वतःहून मी सांगताना लिहिलेलं हे सगळ्यात जास्त डोक्यात बसतं, फिट बसतं. कारण स्क्रीनशॉट तुम्ही आतापर्यंत हजारो काढले असतील, पण परत स्क्रीनशॉटमध्ये बघायला आपल्याला वेळ नसतो. त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत लिहायचं ते जास्त बेस्ट राहिले, लक्षात घ्या. ठीक आहे, चलो नेक्स्ट. आता पुढे बघू आपण. आता सो आता इथे बघा सगळ्यांनी, आता 6 ते 7 दिलेलं आहे, मी त्याच पद्धतीने जाणार आहे. वेगळा फॉर्म्युला नाही, तोच फॉर्म्युला आपला सगळा. तर परत तेच 60 गुणिले किती आणि भागिले 11. मग 60 गुणिले किती ते बघायचं. 6 ते 7 आहे ना, तर 6 घ्यायचं, 6 फक्त 6. तर 6 6 36, इथे 360 झालं, भागिले 11 आहे. व्हेरीफाय करू आपण, 11 ने आपण 360 भाग देतोय. 11 1 11 11 2 22 11 3 33. मग 11 3 33 झाल्यानंतर 3 राहिला, म्हणजे 30 झाला तो. मग 11 2 परत 22 दिलं, तर 30 मधून 22 गेलं, किती राहिला, 8. तर 32.811 हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय असेल, 6:32.11. बघा हे एकदम ॲक्युरेट उत्तर असेल आपलं, 6:32.11 झालं. सिम्पल आहे, लक्षात ठेवण्याजोगं एकदम, आणि खूप बेसिक आहे, खूप म्हणजे खूप बेसिक आहे. ठीक आहे, चला आता इथे आलो आपण. आता नेक्स्ट याच्यामध्ये सेम तीच पद्धत. आता 60 गुणिले किती आणि भागिले 11. तर आता 7 ते 8 जो प्रश्न होता तो आपण मगाशी सोडवला होता. बघायचा आहे 7 ते 8 प्रश्न आपण इथे केला. बघा 7 ते 8 उत्तर केलं आपलं, 7:38.211 आलं होतं. आता आपण ह्या आपल्या शॉर्टकटने व्हेरीफाय करू, 7:38 येते का उत्तर. चला चेक करू आपण आता की बाबा आपण जे काही तक्त्याने करतोय हा शॉर्टकट फॉर्म्युला योग्य आहे का हे तुम्हाला आता व्हेरीफाय होईल आणि बरं वाटेल. मग आता इथे गुणिले किती घेऊ सांगा, तर गुणिले 7 ते 8 तर 7 घ्यावं लागेल आपल्याला. तर इथे 7 घेतला, 7 गुणिले 7, 7 × 42, 420/11 आलं. चला भाग देऊ आपण. बघा तेच आहे, मला वाटतं मगाचं उत्तर तुम्ही बघू शकता, असंच काहीतरी आलं होतं. आता परत आपण भाग देऊन तर बघू. 11 च्या पाड्यामध्ये 11 11 3 33, 11 3 लागेल तिथे 33. मग इथे हे 7 आणि 2 ते 9 राहिले, 90 बनला तो. मग आता 11 8 88, मित्रांनो 90 मधून 88 गेले, 2 राहिला. एक्झॅक्ट मगाचं उत्तर व्हेरीफाय झालं, म्हणजे आपला फॉर्म्युला हा खूप भारी आहे आणि खूप शॉर्टकट आणि बेस्ट आहे. मग आपलं उत्तर कसं लिहायचं, 7 वाजून इथे लिहायचं, 7:38.211. प्लीज स्वतःहून सोडवा, डायरेक्ट बघून लिहू नका, नाही तर काहीच कळणार नाही ते. ठीक आहे, नेक्स्ट. आता पुढे, कारण थोडंसं रिझनिंगमध्ये गणित आलं अचानक. ठीक आहे, सो यामुळे गडबड करून ठेवू नका त्यामध्ये. चला आता पुढे परत तेच, 60 गुणिले किती भागिले 11. हा पण हे पण गणित आपण मगाशी केलं होतं, 8 ते 9, त्याचं उत्तर तुम्ही परत व्हेरीफाय करा ह्या मेथडने बरोबर आहे का. मग आता किती घ्यायचं तुम्हीच बघा, 8 घ्यायचं ना, 8 ते 9 8 घ्यायचं आपण. मग 8 घेतला आपण, तर 8 × 48 इथे 480 झाला, भागिले 11 आहे. 11 ने त्याला भाग दिला आपण, 11 ने भाग दिल्यानंतर काय बनते बघा. सो 11 × 44, 11 × 44 इथे 4 आला, 40 झालं, ते 4 राहिलं ना, 40 झालं. 11 3 33, 11 3 33, सो 40 मधून 33 गेले. तुम्ही साईडला रफमध्ये करा बरं, उरलं किती ते 7 राहिलं आणि छेदामध्ये 11, तर किती आलं ते 43.711. पण किती वाजून, 8 वाजून का 9 वाजून, 8 वाजून असणार ते, कारण 8 ते 9 असणार ते. मग आपण काय उत्तर घ्यायचं, ते 8 वाजून, 8:43.711 झालं. सिम्पल आहे, खूप सिम्पल आहे. आता पुढे आलो आपण. आता नेक्स्ट याच्यामध्ये परत ते सेम त्या प्रकारे, 60 गुणिले, ठीक आहे, आणि भागिले 11. हे तर आपलं प्रत्येक ठिकाणी कन्फर्म आहे. आता 9 ते 10 आपण, 9 ते 10 म्हणजे इथे 9 घ्यावं लागेल, 9 × 54, इथे 540 झालं, भागिले 11 केलं. चला 11 ने आता भाग देऊ आपण, 11 × 44, 11 × 55 जाणार नाही बरं त्याला. मग 11 × 44 झालं, इथं 10 राहिला, तो पुढचा 0 100 बनलं ते. मग 11 9 99, 11 9 99 उरलं 1/11, संपला विषय. 100 मधून 99 गेला, 1 राहिला, भागाकार इथे लिहायचा, बाकी डोक्यावर लिहायची. ठीक आहे, प्रॅक्टिस करता करता थोडं गणिताची पण उजळणी होऊन जाते बरं, लक्षात घ्या. मग आपलं उत्तर किती आलं, 9 वाजून का 10 वाजून, तर 9 वाजून. तर 9 वाजून किती आलं, तर 49.111 झाले. आत्तापर्यंत आपण ऑलमोस्ट एवढे सगळे स्लॉट केले, 2 स्लॉट बाकी, तर आता व्यवस्थित काळजीपूर्वक करायचं. तर याच्यामध्ये परत तेच, 60 गुणिले किती आणि भागिले 11. मग 60 गुणिले किती बघून घ्या, 10 ते 11 दिलं आहे, तर 60 गुणिले किती आला पाहिजे, तो 10 आला पाहिजे. इथे 10 घेतला, ठीक आहे, 10 × 6, 10 × 60, इथे 600 बनलं बरं. पोरांनो काळजीपूर्वक करा, आपण शेवटचं तर आकडे मोठे होत चाललेत ते. 600 ला 11 ने भाग देते, 11 5 55 भाग जाईल, 11 5 55, उरलं 5 आणि परत ते 50 बनला. मग 11 × 44 जाईल, मग 11 × 44 केलं, 50 मधून 44 गेलं, उरलं किती बनवून 6, ते ह्याला 54.611. मग किती वाजून, 10 वाजून बरं. मग ते किती येईल बघा, ते 10 वाजून
इथं व्यवस्थित तुम्हाला फक्त 10 वाजून दाखव, 10 वाजून एक्झॅक्ट टायमिंग काय आला तो 54.611, इथं आलं 54.611 झालं. आता शेवटचा टप्पा 11 ते 12, आपण 12 च्या 12 तासांचं काढतोय. आता एखाद्या म्हणाले 24 तासाचं काय, तर हे 12 तासात जे आले ना तेच पुढच्या 12 तासामध्ये, मग ते डोकं लावू नका, हे आपले तबकडीचे आकडे घेऊन चालले सगळे, लक्षात घ्या. मग आता बघा आता काय येतं ते, इथं पण तेच आता 60 गुणिले किती भागिले 11, मग 60 गुणिले किती तुम्ही एकदा बघून घ्या, 60 गुणिले तर इथं 11 ते 12च्यामध्ये म्हणजे 11 यायला पाहिजे, 11. थोडं थांबा, तुम्ही आता 11 66 करणार, 660 करणार, भागिले 11 करणार, परत 6चा भाग जाणार आणि तो पूर्ण भाग जाणार, तर मला सांगा त्याच्यापेक्षा हे असं नाही होऊ शकत का, 11 ला 11 कॅन्सल, उरला किती, फक्त आणि फक्त 60 उरला का नाही 60, हे कम्प्लीट येते उत्तर, हे पूर्णांक युक्त अपूर्णांकात येतच नाही आहे, हे पूर्णांकात येते उत्तर फक्त. आणि उत्तर येईल 11 वाजून का 12 वाजून, 11 वाजून 60 मिनटं. मग आता तुम्ही सांगा 11 वाजून 60 मिनटं उर्फ म्हणजेच आपण याला 12 म्हणू शकत नाही का, म्हणजे 11:60 असा टायमिंगच नसतो आपल्याकडं, आपल्याकडं टायमिंग काय असतो डायरेक्ट 12, 11:60 म्हणजे 12 वाजले, ठीक आहे. मग आता एक थोडंसं आता ऐका, तुम्हाला प्रश्न आला परीक्षेमध्ये 12 तासांमध्ये, आता एक तुम्ही थोडंसं स्टार करतो मी या पॉईंटला, हे 12 जे वाजलेत ते परत 12 ने सुरू केलं तर परत 12 वाजलेत, बघायचं आहे का, हे बघा हे 00 वाजून 00 म्हणजे काही वेगळं नाही आहे, ते 12च आहेत, हे 12च आहेत, 12 वेगळं काही नाही आहे, ते 12 आहेत ते. मग 00 वाजून 00 म्हणते 1, मग 1 वाजून, बघा आपण काउंट करू किती वेळा घडलं असं, 12 तासांच्या तुम्हाला लोकांना पूर्ण स्लॉट दाखवला, 12 वाजल्यापासून ते परत रात परत दुपारचे 12 वाजेपर्यंत किंवा पूर्ण अख्खी तबकडीला परत 12 वाजेपर्यंत आपण कॅल्क्युलेट केलं बरं ते. हे बघा 1 झालं 2 3 4 5 6, असं 6 वेळा, 6च्या 6 टायमिंग वेगळे आहेत, एकदा बघून घ्या, 6 झालं, त्यानंतर पुढे आलो आपण, मग परत 7 वेगळा टायमिंग आहे, 8 9 10 11, याला काउंट करू नका, हा काउंट करू नका, कारण हा 12 आहे, तो डबल झाला आहे, तोच 12 परत आला आहे, तिथून परत परत 1 वाजून 5 5 च्या 11, 2 वाजून 10 10 च्या 11, 3 वाजून मग ते 16 4 च्या 11, मग 4 वाजून परत 21 9 च्या 11, मग 5 वाजून त्या पुढचं परत ते 29 27 3 च्या 11, हे सगळं परत चालू होणार आहे, हा रोटेशन परत चालू होणार आहे, त्यामुळे परत हे डबल काउंट करू नका. तर हे 12व्यांदा जे काय आलं आहे हे 12 वेळा न मोजता, हे आपण ऑलरेडी काउंट केल्यामुळं त्याला परत ते 12 नंबरला न मोजता टोटल 11च म्हणायचं, आणि हे रिपीट झालं आहे बरं. मग तुम्हाला प्रश्न असा आला की घड्याळाचे दोन्ही काटे 0° अंशाचा कोण किंवा घड्याळाचे दोन्ही काटे एकमेकांवरती 12 तासांमध्ये किती वेळा येतात, तर काय म्हणायचं, 11 वेळा येतात म्हणायचं, किती वेळा, 11 वेळा. तर ते थोडंसं नोट करून घ्या सगळ्यांनी, तर असंच तुम्हा लोकांना परीक्षेमध्ये हे विचारलं जाऊ शकतं की ज्यामध्ये तुम्हा लोकांना असा हा पॉईंट येणार, एवढे सगळे टायमिंग आपण काढले पण एवढ्या टायमिंगवरती प्रश्न नाहीच येत, जनरली येत नाही, आपण का शिकलो आहे, रिस्क नको बाबा, करून ठेव, आपण हे सोपं सोपं ते येऊ शकतं परीक्षेमध्ये, पण आलं तर ठीक आहे, नाही आलं तरी ठीक आहे, पण परीक्षेत काय येऊ शकतं, तर लक्षात घ्यायचं, घड्याळाचे दोन्ही काटे हे 0° अंशाचा कोण हे 12 तासांमध्ये, लक्षात घ्या, हे 12 तासांमध्ये किती वेळा करतात, तर 12 तासांमध्ये 11 वेळा ते 0° अंशाचा कोण तयार करतात. आणि हेच तुम्हा लोकांना असं विचारलं की चला बाबांनो 24 तासात किती ते सांगा, तर काही नाही करायचं, डबल करायचं, 22 वेळा म्हणायचं, किती वेळा म्हणायचं, 22 वेळा. हे नोट करा, परीक्षेला हे येणार आहे, हे परीक्षेला येण्याजोगं आहे, जे क्वालिटी आहे, तुम्हाला टोटल काउंट विचारला जाऊ शकतो, 12 तासांमध्ये घड्याचे दोन्ही काटे एकमेकांवरती किती वेळा येतात, ते एकमेकांवरती ते काटे 12 तासात 11 वेळा येतात, आणि 24 तासांमध्ये म्हणजे ह्याला डबल करून टाकायचं 22 वेळा. संपला विषय, चला हे झालं, हे फटाफट सगळं लिहून घ्या, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट केला आहे, व्यवस्थित नोट करा सगळ्या गोष्टी, 12 तासांमध्ये 11 वेळा, 24 तासांमध्ये 22 वेळा, ठीक आहे. आता आपण काय केलं, 12च्या 12 तास सगळं टायमिंग काढलं, एवढी गरज नव्हती तरी आपण तुम्हाला लोकांना फक्त हे मला प्रूफ करून द्यायचं होतं म्हणून मी काढलं, ठीक आहे. हां, अजून पुढं आपण जाऊया, आता थोडंसं वेगळं, आता म्हणजे कसं, स्ट्रेट लाईन पण वेगळ्या प्रकारची, कशी, तर बघा घड्याळाचे दोन्ही काटे एका सरळ रेषेत स्ट्रेट लाईन आहे, पण एकदा गडबड ऐकूया, गडबड पुढे अशी आहे, परस्परांच्या विरुद्ध बाजूला येणे म्हणजेच काय, म्हणजे परस्परांची विरुद्ध बाजू म्हणजे काय, ह्या पॉईंटपासून एक तास काटा इथं आणि मिनिट काटा इथं, याला म्हणतात परस्परांची विरुद्ध बाजू, ही परस्परांची विरुद्ध बाजू झाली, आहे का, एक वरती एक खालती, ठीक आहे. असंच मग अजून काही ठिकाणी होऊ शकतं, असं होऊ शकतं, या प्रकारे इथे होऊ शकतं, असं कोणत्याही प्रकारे तुम्हा लोकांना कुठलाही अँगल दिला जाऊ शकतो, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हा लोकांना असं म्हटलं जाऊ शकतं, अँगल म्हणजे 180 अँगल,
पण कुठलाही टाईम तुम्हाला विचारला जाऊ शकतो की 1 ते 2 च्या मध्ये सांगा, 2 ते 3 च्या मध्ये सांगा, 3 ते 4 च्या मध्ये सांगा, असं विचारलं जातं परीक्षेमध्ये. यस, लक्षात घ्या. सो हे सगळं आता आपण सुरुवात करूयाचं, हे बेसिक लक्षात घ्या. टाईप नंबर 4, टाईप नंबर 1 मध्ये काय शिकलो आपण, फक्त अँगल काढायला शिकलो. टाईप नंबर 2 मध्ये आपण ते घड्याळ आपण आरशात पाहिलं तर काय वाचतात ते आपण करायला शिकलो. टाईप नंबर 3 मध्ये दोन्ही काटे एकमेकांवरती जेव्हा येतात, ओव्हरलॅपिंग म्हणतो आपण त्याला, तसं किती वेळा घडतं, तर 11 वेळा घडतं 12 तासामध्ये आणि 22 वेळा घडतं 24 तासामध्ये, हे आपण शिकलो. ठीक आहे, आणि मग आता आपण काय शिकतोय, तर दोन्ही काटे एका सहरेषेत परंतु परस्परांच्या विरुद्ध बाजूला येणे, 180 अंशाचा कोन तयार करणे, हे आपण आता शिकतोय, लक्षात घ्या. मग आता याच्यामध्ये प्रश्न पहिला आपण आता बघूया काय ते नेमकं. तुम्हाला दिले 4 ते 5 च्या दरम्यान, कितीच्या दरम्यान, 4 ते 5 च्या दरम्यान की घड्याचे दोन्ही काटे किती वाजता एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. आता यात एक थोडंसं तुम्हाला लोकांना क्लिअर करून सांगतो, ह्यात तुम्हाला लोकांना एक 12 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत फॉर्म्युल्यात एक वेगळा चेंज आहे, आणि 6 ते परत 12 पर्यंत म्हणजे कसं, 12 ते 6 म्हणजे कसं, 12 ते 6 म्हणजे 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 6, हा एक स्लॉट झाला. आणि मग परत दुसरा स्लॉट चालू झाला 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 11 ते 12, असे 2 स्लॉट असतील. ह्यात तुम्हाला लोकांना फक्त एक ठिकाणी कुठे पॉझिटिव्ह आणि कुठे निगेटिव्ह घ्यावा लागेल हे तुम्हाला मी सांगतो. तो शॉर्टकट फॉर्म्युला मी पुढेच घेणार आहे लगेच. इथं तुम्हाला लोकांना पहिलं कन्सेप्टने सांगतो आणि लगेच याच्यामध्ये तुम्हाला लोकांना तो फॉर्म्युला लिहून देतो. आपण डायरेक्ट शॉर्टकटनेच करायला जाऊ, काहीच विषय नाही आहे. सो लेट सी. चल आता 4 ते 5 त्याने म्हटलं आहे ना, आपण 4 ते 5 आपण आपल्या पद्धतीने सोडवायला घेऊ. आपली पद्धत काय माहिती आहे ना सगळ्यांना, तर 11 चे 2 m घ्यायचं, -30 h घ्यायचं आणि या साईडला अँगल घ्यायचं, म्हणजे बेसिकने मग आपण यात किमती टाकतो. आता 4 ते 5 म्हटलंय म्हटल्यानंतर आपल्याला काय दिले, त्यांनी h दिलं असणार. आताच तुम्हाला एवढे 12 गणितं केल्यानंतर एक गोष्ट ते कळाली, 4 ते 5 म्हटलं तर h किती घ्यायचा, 4 घ्यायचा का 5 घ्यायचा, 4 घ्यायचा. आतापर्यंत ते 12 वेळा केलं की आपण आता मग तो 4 घ्यायचा. ठीक आहे, सो आता बाकी सगळे मी आहेत असेल येतो. बघा 11 छेद 2 m -30 गुणिले किती घ्यायचा, तो तुम्हीच बघा 4 का 5, 4 घ्यायचा, कारण 4 वाजून असतं ना ते. अँगल किती घ्यायचा, त्यांनी काय म्हटलं बघा, घड्याचे काटे किती वाजता एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील, म्हणजे 180 अंशाला म्हणायचं विरुद्ध दिशा, ह्याला सरळ रेषा म्हणतात आणि विरुद्ध दिशेला असतील, हे लक्षात घ्या. 180, तर इथे लिहायचं किती माहिती आहे का, 180 अंश. संपला विषय. मग आता पुढे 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 आता याला सॉल्व्ह करू आपण, काही नाही आता सॉल्व्ह करणं खूप सोपं आहे, याला काहीच करू नका. ठीक आहे, हे पहिलं सोडून घ्या. 4 त्रिक 12 इथे आलं ते 120, इथे 180, हा -120 जेव्हा पलीकडे जाईल तेव्हा तो प्लस होईल. आपण त्याला प्लस करून टाकू तिकडं, ते तुम्हाला करून दाखवतो एक स्टेप. ती 11 छेद 2 m 120 तिकडे जाऊ द्या, तो किती म्हणला, 180 मध्ये तो 120 इथं ॲड होऊन जातो. मी थोडं कलर चेंज केला, तुम्हाला साईन चेंज कळलं पाहिजे, मायनसचं प्लस झालं, हे बेसिक गोष्टी सगळ्या. ठीक आहे, कारण गणिताची सुरुवात तिथून होतं ना बेसिकची. आणि मग आता यांची आता बेरीज करू आपण, इथं ह्याला काहीच करत नाही सध्या, असंच ठेवतो तुम्हाला कन्फ्युजन नको म्हणून. 11 छेद 2 m चला बेरीज करू आपण याची. 180 आणि 120 ची बेरीज आली 300, किती आली बेरीज, 300. आणि मग हे 300 केल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी मागे काही गणितात मी सांगितलं होतं, हा 2 वरती जातो 11 खाली येतो, करून टाकू ना आपण ते, ठेवायचं कशाला ते. m = त्या 300 ला बघा लक्षात घ्या, कोण जातो वरती, 2 वर जातो आणि 11 खाली येतो. ठीक आहे ना, सो इथला हा 2 वरती गेला आणि तो 11 इथं खाली आला. आलं लक्षात सगळ्यांच्या. आता आपण याला सॉल्व्ह करूया, म्हणजे किती येते बघा. आता ते m = 3 × 2 = 6, इथं 600 बनला, 600 / 11 आपण याला आता सॉल्व्ह करू. जे काय येईल ते तुमचं असेल मिनिटं, किती वाजून असतील, 4 वाजून तेवढी मिनिटं असतील. मग आता 11 ने याला भाग देऊ आपण, बघा 11 ने भाग देताना आता 11 चा पाडा बोलू आपण, 11 × 5 = 55, उरला किती, 5 आणि 50 राहिलं ते, मग 11 × 4 = 44, मग ते 50 मधून 44 गेलं की त्याला 6 54.6 × 11. आणि मग शेवटला उत्तर काय लिहायचं की सर 4 ते 5 च्या मध्ये 4 वाजून 54 × 11, 4 वाजून 54 × 11. ठीक आहे, एक लक्षात घ्यायचं, हे जे आकडे आहेत ना हे सगळे कन्फर्म आहेत, म्हणजे 54 आला की पुढे 6 ते 11 येणारच आहे. तुम्हाला थोडं मागचं तख्त दाखवतो, हे तुम्ही पहिले लिहून घ्या, हे झालं फिक्स आहे, फिक्स एकदम फिक्स, काहीच विषय नाही. थोडं मागच्या तख्त्यात थोडंसं जाऊ आपण, थोडं तख्त्यात जाऊ आपण पाठीमागच्या मुद्दाम. ठीक आहे, काय दिलं बघा तख्त्यामध्ये, त्या ह्या तख्त्यामध्ये तुम्हाला लोकांना सगळे उत्तर चेक करून घ्या. बघा 5 × 5 = 11, 5 × 5 = 10, म्हणजे ते बेरीज शेवटी 0 येईल अशी येते. 10 × 10 = 20, शेवटी 0 येतो. 16 × 4 = 20 = 0 येतो. 21 × 9 = 30 = 0 येतो. 27 × 3 = 0 येतो. म्हणजे तुम्ही पुढचा आकडा विसरला तरी तुम्ही डायरेक्ट मांडू शकता बरं,
म्हणजे इतकं सोपं आहे ते. बघा ना, 32 आणि पुढे 8 40, 38 2 40, 43 7 50, राऊंड फिगर पुढचा शून्यवाला आकडा घेऊन टाकायचा, म्हणजे त्यासाठी किती कमी पडते. तर 43 पर्यंत आला तर उरलेला इथं 7 लिहून टाकायचा, 8 नका लिहू, 43 ला 7 लिहून टाकायचा, ठीक आहे. हा 49 ला, पुढे 49 आणि 50, 54 आणि 6 60, म्हणजे आहे का ना लक्षात राहते, किती सोपं आहे, काहीच नाही याच्यामध्ये, लक्षात ठेवायला सोपं आहे. पाठ करू नका ना, लक्षात ठेवू शकता कमीत कमी एवढं की बाबा पुढचा राऊंड फिगरचा आकडा शून्यवाला कोणता आहे, तेवढं किती कमी पडते तेवढं लिहून टाकायचं. जर भागाकारामध्ये जर घोळ वाटला तर, तुम्हाला वाटलं तर, ठीक आहे, बेसिक आहे ते. चला, काहीच विषय नाही आहे, जमतं एकदम. आणि आताही बघू शकता, 54 आणि 6 केलं की 60, म्हणजे ते राऊंड फिगर 0 होते शेवटला, संपला विषय, एवढंच आहे. मग हे एवढं सगळं मी सांगितलं, याला शॉर्टकट आहे का? याला पण शॉर्टकट आहे, याला पण शॉर्टकट आहे. आता अजून एक तुम्हाला कोणा पुढचं एक सांगतो, ठीक आहे. हे पुढचं सांगण्याच्या आधी थोडंसं एक बेस्ट एक छोटीशी गोष्ट आहे, ती अशी, ती म्हणजे तुम्हाला जेव्हा मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की 12 ते 6 पर्यंत एक प्लस आणि 6 ते 12 पर्यंत मायनस कुठेतरी चेंज करायचं आपल्याला, तेच तुम्हाला इथे सांगायचं मला, ते काय ते बघा. आता तर आपण इथे काय केलं होतं, इथे आपण अँगल घेताना 180 घेतला होता, ठीक आहे ना, 180 घेतला होता. पण जसं त्याने 6 ला ओलांडून पुढे गेला, तर तुम्ही अँगल 6 ला ओलांडून पुढे गेला, नीट आहे का? 6 वाजले ना, अर्धा, 2 भाग झाले घड्याळाचे, 12 ते 6 पर्यंचा 1 भाग आणि 6 ते परत 12 पर्यंतचा 2 भाग झाला. 6 पर्यंत 180 घ्यायचं आणि 6 ला ओलांडून गेलं की -180 घ्यायचं. असं का करायचं, याचं कारण तुम्हा लोकांना आता कळेलच. ते कारण असे, बघा, पहिलं तुम्ही हे क्लिअर करून घ्या, 7 ते 8 दरम्यान तुम्हाला ते कारणासकट सांगतो मी, ते काय ते बघा, ती ट्रिक आहे फक्त. किती वाजता घड्याचे काटे एका सह रेषेमध्ये असतील पण एकमेकांच्या वर नसतील, एकमेकांच्या वर नसतील म्हणजे विरुद्ध असतील. भाषा बघा, पेपर सेटर असाच करणार तुम्हा लोकांना, गडबड करून देणार तुम्हाला तो, आणि तुम्ही फसू नका फक्त, ठीक आहे. चला मग काय ते बघा, आपण सुरुवात तर केली, काय केलं आपण, 11/2m - इथं 30h केलं, इज इक्वल टू इथे अँगल केला, झालं. हां, 11/2m लिहिलं मायनस 30 × h ची किंमत तुम्हाला आधीच मिळते. 7 ते 8 दिलं म्हणजे किती घ्यायची ते तुम्हाला सांगायची, स्पेशल गरज नाही 7 घ्यायची. अँगल 6 ओलांडून पुढे गेले, 6 च्या 8 असतं तर आपण +180 घेतलं असतं, ओलांडून गेलं आणि तुम्ही समजा 180 घेतलं, तुम्ही किती घेतलं, 180 घेतलं, तर काय गडबड होते तुम्हाला ती सांगतो. गडबड काय ती बघा, चुकत नाही, फक्त उत्तर पुढचं येतं, उत्तर चुकत नाही, उत्तर फक्त पुढच्या रेंजचं येतं. विचारलं 7 ते 8 पण उत्तर येतं 8 ते 9 मग त्यामध्ये थोडीशी गडबड होऊ शकते. म्हणून तुम्हाला ती ट्रिक सांगितली की 6 ला ओलांडून पुढे गेलं ना, तर अँगल तुम्ही लोक बिंदास निगेटिव्ह घेऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे. असो तरी पण तुम्हाला यात सांगतो काय होईल, बघा आता पुढे काय होईल, आपण बघूच काय होतं ते. 11/2m 7 * 21 = 210 इज इकडं आपण 180 घेतलेला आहे, हा पलीकडे गेला, काय होते बघा, 11/2m हा पलीकडे गेल्यानंतर 180 आणि त्याची काय होईल माहिती का, बेरीज, मग अशी तुम्हाला दाखवलं ना तो, हाय ना, मी कलर चेंज करून दाखव, 210 तिकडे गेला, काय बनला, +210, मायनस होता ना तो प्लस होतो, एवढं तर कळेल. हा, मग हे केल्याच्यानंतर आता पुढची स्टेप काय, 11/2m काहीच न करता मी असंच लिहितो, 11/2m इज इक्वल टू 180 / 210 बेरीज करून टाकू आपण, ते 8 ने 1 9 आणि 3 2 ने 1 3 ते ऑलमोस्ट ते 390 म्हणजे किती बनते बघा ते बाबांनो, 180 आणि त्यामध्ये 210 आपण ॲड केलं, बरं, ॲड केलं आपण, ते एकदम रेंजच्या बाहेर जाते असं वाटायला लागले, बघा ना ते किती झालं, बघा ते ऑलमोस्ट ते इथला तो 0 0 0 झाला, मग इथं 8 ने 1 9 झाला, 2 ने 1 3 झाला, ठीक आहे ना, तर 390 बनलं. आता म्हणजे काय सुचायचं बंद झालं, अजून तरी आपण पलीकडे काय नेलं नाही, अजून त्यामध्ये पलीकडचं काय ते न्यायचं बाकी अजून. बघा परत तुम्हाला रिपीट सांगतो, ते ही गडबड होणार आणि एवढा मोठा आकडा येतो की भीती वाटणार, म्हणजे वाटणार माणसाला, परत आहे का, दोघाची बेरीज काय आली 390 आली, 390 तुम्ही लिहून घेतो आणि मग आता 2 वर जातून 11 खाली येतो, ठीक आहे. बघा आता फक्त बघत राहता, एम इज इक्वल टू 390 390 390 390 तुम्ही लिहून टाकला ॲज इट इज, आणि तो लिहिल्यानंतर आता हे जे दोघं जण तिकडे जागापर्यंत तो 2 वर गेला, 2 वर गेला आणि 11 खाली आला, हे चुकीचं नाही आहे, हे उत्तर येणार बरोबर आहे पण रेंजच्या बाहेर जाते उत्तर, बघायचं कसं ते बघा. आता एम इज इक्वल टू 39 * 2 तिथं 78 आला आणि तो 780 बनला. 11 ने आता भाग देतो आपण, एकदम निवांत भाग द्यायचा, 11 चा पाडा म्हटला आपण, 11 * 7 = 77, इथे 1 राहिला बरोबर, म्हणजे 10 बनला, मग 11/0/0 उरलं परत 10, 70.10/11 असा भाग गेला. मग आता आपलं उत्तर कसं येते की सर 7 ते 8 मधलं उत्तर आमचं असं येतं की 7:70, हा लक्षात घ्या, 7:70.10/11. मी साधा प्रश्न तुम्हाला विचारतो की 7:70 म्हणजे काय, बघा 7:70 म्हणजे आपण याला असं म्हणू शकतो का, 8:10, 10 वेळा विचारा स्वतःला, 7:70 म्हणजे 7:60 पुढे गेलं, ते 7:60 म्हणजे आपल्याला 8 माहिती आहे, वरचा तो 10 मिनटं एक्स्ट्रा, 8:10 झालं, मग हे होतं का माहिती आहे का नेमकं, ते असं बनतंय की सर ते 8:10.10/11 आलं, हे अपूर्णांक साईडला ठेवा, त्याला मध्ये घेऊच नका तुम्ही, त्याला सेपरेट ठेवा. तर हे जे काय उत्तर आलं ना पुरानो, ते या रेंजच्या बाहेर चाललंय.
त्या रेंजच्या बाहेर चाललं आहे ते उत्तर, पण तरी पण ते बरोबर आहे, ते काय चुकीचं नाही आहे. मग आपला प्रश्न काय असतो की सर ते रेंजच्या आतमध्ये येण्यासाठी काय करायचं, तर एवढंच करायचं जर सहाच्या पलीकडं जर ते ओलांडून गेलं तर एवढंच काम करायचं, इथला 180 हा जर तुम्ही मायनस घेतला तर तुम्हाला रेंजमधलं उत्तर मिळणार आहे. म्हणजे रेंजमधलं उत्तर घेण्यासाठी तुम्हाला मी ट्रिक सांगतो फक्त ती, बाकी हे असलं न करता शॉर्टकट पण आहे माझ्याकडं, ती शॉर्टकट तुम्हा लोकांना पुढे मी तक्त्यात, हे काय तक्त्यात त्यासाठीच ठेवलं शॉर्टकटसाठी, ते मी घेणारच आहे. परंतु त्याच्या आधी तुम्हा लोकांना हे तर कळलं पाहिजे ना, मी आपण करतोय कसं नेमकं, काय चाललं नेमकं याच्यामध्ये, ते कळलं पाहिजे आपल्याला, महत्त्वाचं ते आपण तेच बघू आता. मग आता हे सगळं केलं, चला हरकत नाही, विषय नाही, तर तुम्हा लोकांना मी दुसरं आता रेंजमध्ये बसवून दाखवतो. रेंजमध्ये कसं बसवायचं बघा आता. मग आता गणित रेंजमध्ये बसवण्यासाठी आता काय करावं लागेल आपल्याला बघूया आपण. आता गणित रेंजमध्ये कसं बसतंय ते, हां एकच काम करायचं बघा. गणित रेंजमध्ये बसवण्यासाठी हे लक्षात ठेवायचं, जर सहाच्या पलीकडचा पुढचा टायमिंग विचारला त्याने, 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 11 ते 12, 6 ते 12 पर्यंत काय पण आलं तर हा अँगल फक्त मायनस घ्यायचा. काय घ्यायचा? मायनस. का घ्यायचा? तर आपली मेथड आहे, आपला जुगाड येतो, आपण तो शोध लावला, बेसिक गोष्ट आहे ती सगळी, ठीक आहे ना. मग आता काय करणार आपण, हा 210 तिकडे गेला. तुम्हाला रेंजमधलं गणित आता उत्तर कसं भेटतं बघा. 11/2 = -180 तिकडचा भूमिपुत्र आहे तसा, त्याचं नाही चिन्ह बदलायचं बरं, याचं चिन्ह बदलणार नाही, चिन्ह बदलणार कोणाचं, 210 वालायचं, तो गेला तिकडं, तो बनला +210. बस आता बघा कसं गोलीग सुटते, एकदम सिम्पल होतं. आता 11/2 तर मी काहीच करत नाही, चला तू बस बाबा इथंच बघत बस, इथपर्यंत कधी सुटते तिथपर्यंत. 180 मायनसमध्ये 210 प्लसमध्ये, 210 मधून 180 गेला, फक्त 30 राहिला, किती राहिला, फक्त आणि फक्त 30 राहिला. आता गणित काहीच वाटत नाही, तर एकदम सिम्पल वाटायला लागलं, ते आकडे बिकडे एकदम बारीक झाले, एकदम चिल्लर झालं गणित. आता मग बघा 2 वर आणि 11 खाली ना, m = 30, आता कोण वर जाईल बघा, 2 वर जाईल ना, × 2 / 11. मग काय येतं आहे, m = 30 × किती माहिती आहे का, 60/11. आता सोडवायचं. मग आता काय येते बघा, ते 11 त्याला भाग दिला आपण, किती येते, m = 11/555. 60 मधून 55 गेले, परत 5 राहिले, 5.511. मग आपलं टायमिंग काय माहिती आहे का, किती वाजून, 7 ते 8 रेंजमध्ये बसलं ते. आता ते रेंजमध्ये बसतंय कसं, तर आपलं उत्तर असेल 7:05.511. हा असा एक्झॅक्ट टायमिंग असेल ज्या टायमिंगला दोन्ही काटे सहरेषेत असतील. उदाहरणार्थ तुम्ही बघू शकता, तुम्हाला 7 ते 8 म्हटलं ना, तुम्ही वाटलं थोडंसं व्हॅरीफाय करून बघा, काही गोष्टी तुम्हाला लोकांना व्हॅरिफिकेशनने मी दाखवतो. हे बघा, हा आपला तास काटा आणि हा मिनिट काटा, बघा एकदम स्ट्रेट लाईन तयार होते, ही अशी स्ट्रेट लाईन तयार होते. ह्याला म्हणतात 7 ते 8 मध्ये 7:05.511, 5 थोडं पलीकडे गेले बघा, स्ट्रेट लाईन झाली का, स्ट्रेट लाईन एक तयार. हे तुम्हा लोकांना घड्याळ फिरून ॲक्युरेसी येत नाही ती, पण एक कळतं, 5 पुढे गेलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे पुढचा अपूर्णांक कसा बनवायचा. 5 पुढे गेलं तर 5/5 लिहून टाकायचं का, 5×5 = 10, 10 आलं तर 10/11, ठीक आहे. 11 म्हणजे पुढं काही जे काही येईल ते तुम्हाला माहिती आहे काय करायचं पुढे ते, ठीक आहे, लक्षात घ्या, बेसिक येते. कारण तुम्हाला तो तक्ता मगाचा जर लक्षात आला असेल तर ह्या गोष्टी लक्षात येईल की हे फिक्स आहे, मगापासून हेच चाललं आहे, 5/5, 10/10, 16/4, सगळं तेच चाललं आहे, बेसिक आहे सगळं, ठीक आहे. चला हे सगळं कळलं असेल आता तुम्हा लोकांना ते एक शॉर्टकट सांगून टाकतो, शॉर्टकट कुठे वापरायची, कोणती वापरायची, काय करायचं नेमकं, तेवढं एक नोट करा, मी आता सांगतो ती शॉर्टकट वापरा सगळ्यांनी. तर आता शॉर्टकट अशी असेल तर जेव्हा तुम्ही लोक अशा प्रकारे काही करता, म्हणजे समजा आता मास्तर आम्ही 11/2 केलं, मायनस इथे काय केलं, 30 केला, ठीक आहे. हां पुढे काय आलं, अँगल, आम्ही अँगल मास्तर 180 घेतो. का घेतो 180? आता आमचा अँगलच स्ट्रेट लाईनवाला आहे ना, स्ट्रेट लाईन म्हणजे 180. कोणती स्ट्रेट लाईन? विरुद्ध बाजूला काटे असलेली स्ट्रेट लाईन आहे, हे लक्षात घ्या. मग आता ह्यात काय होतं नेमकं, हे 11/2 ॲज इट इज ठेवतो मी, हा -30 तिकडे गेला त्या साईडला, लक्षात घ्या, मी लिहितोय कसं फक्त मांडणी बघा, हा -30 तिकडे गेला, त्याला मी इथे लिहून टाकतो, थोडंसं एकदम जुगाड भारी एकदम, आणि पलीकडचं 180 तर ॲज इट इज, ठीक आहे, व्यवस्थित विचार करा, लिहिलं बरोबर आहे का. -30 तिकडे गेला तो प्लस होईल, आणि 180 तर आधीच प्लस आहे, ठीक आहे. आता हा 2 जेव्हा वरती गुणायला जाईल तर 2 याला पण गुंतो आणि याला पण गुंतो, लक्षात घ्यायचं, तर 2 पद आलेत, ठीक आहे. मग काय होतं बघा, लक्षात घ्या, एकदम निवांत सांगतो तुम्हाला लोकांना, वाटलं तर एकदम निवांत जाऊ द्या. पहिला 2 तिकडे घेऊन जातो, 2 तिकडे गेल्यानंतर 2 ने 30 गुणलं, 30×2 = 60 आलं, 2 ने 80 गुण 180 गुणलं, 18×2 = 36 आलं, इथं 360 बनला, लक्षात घ्या, नीट आहे का, 360 बनला तो. आणि हा 11 इथे भागीले जाईल, म्हणजे काही माहिती आहे का, ते असेल बघा, ते फॉर्म्युला असा बनतो, याला असं म्हणू का मी, 60×h
अधिक 360 आणि भागिले तो 11 इथे गेला, ठीक आहे. हे तुमचं आलं शॉर्टकट सूत्र, याला म्हणायचं शॉर्टकट. हे काय आलं? शॉर्टकट आला. झालं, संपलं गणित ते. हां, आणि जेव्हा असं वाटेल की उत्तर रेंजच्या बाहेर जाऊ राहिले तर काय करायचं? हा मायनस 180, इथं मायनस असेल, इथं मायनस असेल, इथं मायनस येईल, म्हणजे तुमचे दोन फॉर्म्युला बनले. तो फॉर्म्युला पहिला लक्षात घ्या, समोर दाखवला तो. आणि दुसरा फॉर्म्युला असा असेल 60 × H, इथं -360 आणि भागिले काय तर 11, भागिले काय तर 11. झाला, संपला विषय. आणि फक्त एक रेंज अशी लिहून घ्या, तर रेंज कोणासाठी, कुठली रेंज आणि कुठला फॉर्म्युला, तर हा जो असेल तो हा असेल 12 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत, आणि हा असेल 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत. हे अशी रेंज लक्षात ठेवा. 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 6 आलं की प्लस वाला वापरायचा, आणि 6 च्या पुढचं आलं तर मायनसवाला फॉर्म्युला वापरायचा. आणि असं का करायचं? उत्तर रेंजच्या बाहेर जाते म्हणून करायचं. ही सेटिंग आहे, हा जुगाड आहे फक्त, बाकी काही नाही आहे, ठीक आहे. हे नोट करा, आणि नोट केल्यानंतर म्हणजे बाकी प्रूफ बीप कसा आला काय घेणं नाही. हे दोन बॉक्स महत्त्वाचे आहेत आपल्याला. मी या दोन बॉक्सवरती तुम्हाला दिलेत मी तक्ते, तर तक्ता बघू आपण आता काय ते, ठीक आहे. चला, आता प्लस कुठे घ्यायचं आणि मायनस कुठे घ्यायचं मी आत्ता सांगितलं. हे जे सगळं दिसतंय, हे सगळं जे दिसतंय, हे सगळी रेंज ही 12 ते 6 पर्यंतची रेंज आहे, ज्यामध्ये तुम्हा लोकांना फॉर्म्युल्यात प्लस वापरायचा. काय वापरायचा? प्लस वापरायचा, ठीक आहे. मी तुम्हाला मांडून दाखवतो ते. इथं फक्त आता मी डायरेक्ट लिहिणार, तुम्ही लोकांनी फक्त बघायचं. बघा, इथं याला एच म्हणायचं, इथे याला एच म्हणायचं, इथे याला एच म्हणायचं. एच कशाला म्हणायचं बघून घ्या, बरोबर ना? याला एच म्हणायचं ना, का सारखं सारखं लिहित बसायचं तिकडं काय गरज नाही आपल्याला. डायरेक्ट मांडणी करू आपण. काय ते बघा, आता पहिल्यांदा इथे येईल 60 × इथला 0 +360 / 11, ठीक आहे. मी डायरेक्ट करणार आहे, पुराणू व्यवस्थित समजून घ्यायचं मी काय करतो ते. व्यवस्थित बघा सगळ्यांनी, आता 60 0 0 0 ॲड करायची गरज नसते. उरला किती? फक्त 360, आणि 360 / 11 केलं की काय येते तुम्हीच बघा, स्वतः बुद्धीला सांगा. 360 / 11 केलं, 11 ने भाग दिला, सो 11च्या पाड्यामध्ये 11 3 33, उरला 3 30, 11 2 22, उरला 8 / 11. झालं, संपलं. पहिला टायमिंग काय आला? 12 ते 1च्यामध्ये आपल्याला दोन्ही काटे एका स्ट्रेट लाईनमध्ये किती वाजता मिळतील? तर एक्झॅक्ट 12:32.811 ह्या टायमिंगला मिळतील. झालं. त्याच्यानंतर आता एक घ्यायचं, बरं. आता बघा, आता इथे काय येईल? 60 × 1, ठीक आहे, +360 / 11. हे लक्षात घ्या, हे आधी करायचं, हे आधी करायचं. बॉडमासचा नियम ना आपला. मग आता बघा तोंडी, 60 × 1 = 60. साईडला रफ करा, एक रफ पेज घ्या. 60 × 1 = 60, 360 × 60 = 60, 420 आलं, ठीक आहे. इथं बेरीज 420 झाली, ठीक आहे, / 11. चला आता निवांत भाग द्यायचा, 420 ला 11 ने भाग द्यायचं आहे. हे असं आपण मगाशी 12 गणितं जी केली होती, 6 आणि 7 2 तक्ते केले होते ना, त्या सगळीकडे आपण हेच भाकार केले होते. म्हणून हे डबल सांगताना तुम्हा लोकांना दडपण नको यायला, कारण ऑलरेडी मी सांगितलेली गोष्ट मी रिपीट करायला लागलो आहे. म्हणजे ते मगाशी जे 12 सांगितलेली गणितं, ती 12च्या 12 कॅल्क्युलेशन परत रिपीट आहेत. म्हणजेच काय, ज्याला 0 डिग्री कळलं ना त्याला 180 पण म्हणजे कळून जातं, सहज कळून जातं, सहज. लक्षात घ्या, आपण भाग देऊ ना आपण त्याला काय ते. 11चा पाडा बोलला, 11 3 33, इथं 7 आणि 2 9 राहिले, 90, 11 8 88, उरला 2 4 11. मी तर तुम्हाला हे सांगतोय ना, इथं 32 ना राऊंड फिगर पुढचा 0 आला पाहिजे, 40 साठी 8, 38 ना 40 साठी 2, म्हणजे पाठ होईल तुमचं ते. आणि मग आता पुढे 1 ते 2च्या मध्ये ना टायमिंग काय लिहायचा? 1:38 / 2 11. झालं, संपलं. स्ट्रेट लाईन तयार होते. तुम्ही खरं खरं ते एकचा काटा असं एकपासून पुढे फिरून बघा, एक स्ट्रेट लाईन तयार होते 1:38 ला. 1:38 ला स्ट्रेट लाईन तयार होते, बरं. हां, तुम्ही चेक करून घ्या ती, ठीक आहे. पण 38लाच नाही, 38च्या पुढे एक फ्रॅक्शन आहे, एक अपूर्णांक आहे. तो अपूर्णांक माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी महत्त्वाचा पाहिजे, लक्षात घ्या, ठीक आहे. चला, आता पुढे 2 आला नाही, तर आता काय करणार? 60 × 2 + 360, हे तर कन्फर्म झालं, हे पहिलं सोडवायचं इथलं, ठीक आहे ना. चला बोला किती येते. 60 × 2 = 120, 120 आणि ते 360 ॲड केलं 480. तुम्ही करा साईडला रफ ते, किमान एवढं तरी करा, एवढं ते बेरीज करा आपल्यासाठी. 60 × 2 = 120, 120 × 360 = 480 आलं, / 11. आता एखादा म्हणेल, सर इथे 360 मग 420 मग 480. अरे आता ते तक्त्यात बघताना ते पॅटर्न दिसणारच आपल्याला. तुम्ही ना कॅलेंडर बघत बसलं की 7चा पाडा बोलत बसता, तसं येते. ते एकच आहे फक्त, आता सगळं करतोय म्हणून ते तसं दिसणार आहे, पण तुम्हाला काय एकच करायचं ना, एखादा आलं तर परीक्षेला 12च्या 12 गणित सोडवा असं येणार ना तुम्हाला लोकांना. मग एकच असं येतं, एकच काहीतरी आलं तर येणार आहे, ठीक आहे. पण ते पण येईल की असं मी तुम्हाला सांगतो की तसं येणार पण नाही. तुम्हाला असं येणार की 12 तासामध्ये असं किती वेळा घडतं, हे येतं परीक्षेला, लक्षात घ्या. चला बघूच आपण.
अकराने भाग दिला, अकराने भाग दिला, अकरा अकरा चौक 44, 4 40 राहिले, 11 3 33, अरे तो सगळं रिपीट चाललंय. आता पुढचा अपूर्णांक विसरला तरी तुम्हाला सांगतो, 43 पुढचा राऊंड फिगर 0 वाला कोण आहे, 50 आहे, किती कमी पडतात, 7 7 लिहून टाका, मी तरी सोडवून दाखवतो. 11 चौक 44, 4 आला, 40 40 बनला तिथं, 11 3 33, 40 म्हणून 33 गेले, 7 झालं, किती वाजून, 2 वाजून, लिहून टाकायचं इथे किती, 2 वाजून 43.7/11. संपला विषयाचा आपण, पुढे आलो आपण. आता 3 आहे ना इथं, मग काय करायचं, 60 × 3 इथे तुम्ही माझ्यासोबत करत राहा सगळ्यांनी, 60 × 3 परत ते अधिक 360 विसरू नका आणि भागिले 11 विसरू नका, तो झालं एवढंच आहे फक्त. आता इथं × 1 × 2 × 3 मग × 4 × 5 असंच करत जायचं आहे. बघू आपण, 37 × 18 = 180 बेरीज आपण डायरेक्ट करू, तुम्ही रफमध्ये करा. 180 × 360 आपण केलं, त्यामध्ये किती बनतं ते, 18 18 54 540 बनतं ते, 540/11 द्या भाग. चला 11 भाग देते 540 11 पाडा बोलायचं व्यवस्थितपणे. 11 पाडा आपण बोलूया मध्ये, 11 11 चौक 44, 11 चौक 44, 10 राहिले, 100 बनला, 11 99 उरला 1, संपलं. 49 × 111 किती, 3 वाजून, मी ते लिहून टाकायचं की मास्तर, 3 वाजून 49 1/11. ज्याने मागचा तक्ता व्यवस्थित केला आहे त्याला आता काही जड जात नाही आहे, कारण एखाद्याने डायरेक्ट हा व्हिडिओ चालू केला तर जड जाणार आहे, ठीक आहे. मागचा तक्ता ज्याला कळला त्याला हे सगळं रिपीट चाललं, रिपीट, हे सगळं रिपीट चाललंय, हे लक्षात घ्या. चला हे पण झालं, आता पुढे आलो आपण. आता तेच परत, हा 60 × आता किती, 4 ते 5 आहे ना, तर 4 + 360 - 360 तर अधिक, भागिले किती, 11. पहिल्यांदा हे करायचं, बडमस्त नियम आहे. चला 6 चौक 24 बेरीज केली, 240 आणि 360 बेरीज काय आली, 600. इथं 600 बनलं लेकरांनो, 600/11 करताय. 11 पाडा व्यवस्थित बोलायचा, 11 5 55, 11 5 55, 5 राहिला 50, म्हणजे 11 चौक 44 उरलं किती बाबांनो, 6/11. टायमिंग किती बनला बघा तो, 4 वाजून, मग 4 वाजून किती तर बघून घ्या सगळ्यांनी, 4 वाजून 54.6/11 झालं. हे पण संपलं, काहीच नाही याच्यामध्ये, एकदम बेसिक गोष्टी सगळ्या. मग आता पुढे आलो आपण, आता इथं 5 ते 6 परत तेच, 60 किती घेऊ, 5 आणि प्लस किती, 360, तर भागिले 11 कॉमन आहे बरं, त्या एक याच्या खाली घेऊ नका, तो कॉमन 11 भागिले त्याला, ठीक आहे ना. चला आता आपण हे सॉल्व्ह करतोय, पहिल्यांदा 6 × 35 = 300, 300 + 360 660, काळजीपूर्वक बघा, 660 11 भाग दिला, पूर्ण भाग जातो, 11 × 66 आणि 11 00 60 परफेक्ट. आणि आता तुम्हा लोकांना थोडंसं जड गेलेलं असेल तर थोडंसं हायसं वाटेल, बरं वाटेल का, कारण उत्तर काय माहिती आहे का, 5 वाजून 60 मिनिटं, आणि 5 वाजून 60 मिनिटं म्हणजे अख्ख्या दुनियेला माहिती आहे किती वाजले माहिती आहे का, ते 6 वाजले. आणि 6 वाजता हे एका सरळरेषेमध्ये दोन्ही काटे असतात, हे आपल्याला रोज दिसतंय घड्याळामध्ये की बाबा एक स्ट्रेट लाईन तयार होती, स्ट्रेट लाईन, हे काय स्ट्रेट लाईन तयार झाली, किती सिम्पल आहे, म्हणजे व्हॅरीफाय पण झालं, आता भारी वाटतंय, म्हणजे आधी जड गेलं पण आता वाटतं हां येस करेक्ट करतोय आपण, टेक्निकली एकदम परफेक्ट चाललंय सगळ्या गोष्टी. मग त्याच्यानंतर आता आता हे सगळं जे होतं ते होतं 12 ते 6 रेंजमधलं. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, एक ट्रिक सांगितली, 6 पुढचं जर तुम्हाला गणित विचारलं 180 डिग्रीसाठी तर तुम्ही इथं मध्ये फक्त मायनस घ्यायला विसरू नका. का, प्लस घेतलं का चुकणार आहे का, नाही, प्लस घेतलं बरोबर येणार आहे, फक्त उत्तर पुढच्या रेंजमधलं येणार आहे. मग तुम्हाला त्याच रेंजमध्ये उत्तर काढायचं असेल तर उत्तर कधी 360 काय घ्यायचा, मायनसमध्ये घ्यायचा. फॉर्म्युला थोडासा बदल, आता इथे आता मायनस घेत जाणार आहे मी, थोडंसं व्यवस्थित बघायचं. आता आता 6 ते 7 बघा, एच याला घ्यायचं, एच याला एच घ्यायचा, एच तुम्हाला माहिती आहे एच पहिला असतो, ठीक आहे ना, हा एच तर पहिला असतो, बेसिक आहे. आता इथे बघा सगळ्यांनी, 60 × h आता -360 घेणार बरं आपण आता, सो 60 × h किती, आता 6 मायनस किती 360 भागिले किती 11. आता आपण हे दोन्ही सोडवणार, चला 6 × 6 = 36 360 बनला परत, मग तो 360, ठीक आहे, आणि परत -360 लक्ष द्या, आणि भागिले 11, दोघाची वजाबाकी केलं तर 0 येतोय, आणि 0/11 केलं तर उत्तर कळायला पाहिजे बाबांनो, 0/11 म्हणजे उत्तर काय येते, 0 येते ना, म्हणजे काय आलं माहितीये का, 6 वाजून 0 मिनिटं, आणि ते बरोबर आहे ना. एक लक्षात घ्या तुम्ही, घड्याळ फिरवून बघा, 6 ते 7 फक्त 6 वाजता एका लाईनीत एका काटेत, बरं लक्षात घ्या, 6 ते 7 कुठेच येत नाही काटे एकमेकाच्या मध्ये, एका स्ट्रेट लाईनमध्ये येतच नाही, तुम्ही चेक करून बघा. आता बसल्या क्षणी तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही तुमचं घड्याळ फिरवून बघा, घरातलं मोठं घड्याळ घेऊन फिरवून बघा, 6 ते 7 रेंजमध्ये 6 वाजताच दोन्ही काटे एका सहरेषेमध्ये, डायरेक्ट 7 वाजल्याच्या नंतर परत स्ट्रेट लाईन येतात ते, 6 ते 7 मध्ये नंतर येतच नाहीत, मध्ये येतच नाहीत, लक्षात घ्या, डायरेक्ट 7 नंतर येतात ते. म्हणून आपलं उत्तर ह्या दोघांच्या रेंजमध्ये काय येतं, ह्या दोघांच्या रेंजमधलं उत्तर हे 6 वाजून 0 येतं,
6:30, 6:50 असं येतच नाही, तुम्ही चेक करू शकता, ठीक आहे. सो इथं उत्तर असणार आहे किती, 6:00 जे रिपीट झालं आहे पाठीमागचं, रिपीट झालं आहे, एक रिपीट झालं. 5:60 म्हणजे 6, याचं उत्तर पण 6:00 आणि याचं उत्तर पण 6:00 हे रिपीट झाल्यामुळं काउंट एकदाच घ्यायचा आहे. ह्या दोघांचा काउंट एकदाच घ्यायचा आहे, डबल घ्यायचा नाही. जसं मगाशी आपण 12:12 आलं होतं, काउंट एकदा घेतला होता. हा म्हणजे तुम्हाला हिंट लागून राहिली की आता काय करणार पुढं आता ते. चला असो, चला आता इथे बघू आपण, आता इथे 7 आहे बरं. आता चला लेट सी, 60 × 7, ठीक आहे. मायनस का प्लस, मायनस का मायनस, रेंजच्या पलीकडे गेले की तुम्ही लोक इथं मायनसमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला लोकांना 6 ते 12 मधलं आलं तर तुम्ही मायनसमध्ये घेणार, ते कशात घेणार, मायनसमध्ये घेणार. इथं मायनस आला पाहिजे, -360/11. चला व्यवस्थित, 6 × 7 = 42, 42 म्हणजे 420, साईडला लिहा रफमध्ये. चला रफ पेज घ्या सोबत, 6 × 7 = 42, 420 आला, 420 मधून 360 गेला, 60 आला, फक्त 60 आला, की त्याला फक्त आणि फक्त 60 तुम्ही डायरेक्ट लिहितो, त्याला उगाच टाईमपास नको, वजा बाकी तरी डायरेक्ट करायची का. 60/11, 11 पाडा बोलला, 11 × 5 = 55, उरला किती, 5/11, म्हणजे टायमिंग काय आला माहिती आहे का आपला, 7:05, 5/11 किती आला तो, 7:05, 5/11, जे मगाशी तुम्हाला मी सोडवून दाखवलं होतं वेगळ्या मेथडने, आणि त्या आता ह्या मेथडने सुद्धा आता झालं व्हॅरीफाय मित्रांनो, त्यामुळं काहीच गडबड नसावी. 5/11 चेक करायचे, बघा 7 ते 8 रेंज तुम्हाला तक्त्याच्या मागे शिकवले मी, बघा एक्झॅक्ट इथंच 7 ते 8 मध्ये 7:05, 5/11 झालं व्हॅरीफाय. मगाचं उत्तर आहे सेम, चेक करून घ्या सगळ्यांनी, आहे तेच बरोबर आहे, म्हणजे आपला तक्ता एकदम परफेक्ट चाललाय. आता 8 ते 9 मध्ये गेलो मी, पुढे बघा, आता 60 × 8 करायचं आता, ठीक आहे, हे सोडवायचं, -360 करायचं, 11, ठीक आहे, तोंडी करा, मायनस साईडला रफमध्ये तुम्ही करा, मी तोंडी करतो. 8×48 = 480, -360 120 / 11, 11 ने भाग द्यायचा आहे. 11 पाड्यामध्ये इथं 11 × 1 = 11, 1 राहिला 10, म्हणजे 11 00 द्यावा लागेल, उरला 10/11, बेस्ट. किती आलं उत्तर, 8 ते 9 हे पण केलं मगाशी आपण, 8 ते 9 8:10, 10:11, म्हणजे केलं, म्हणजे असं एक उत्तर आलं होतं आपलं, पुढचं आलं होतं, आपण त्याला पुसलं, परत आपण पाठीमागचं उत्तर काढलं ते, बरोबर ना, रेंज मधल्यासाठी. उत्तर काय आलं, 8:10, 10/11 झालं व्हॅरीफाय, संपला विषय. पुढे आता 9 ते 10 60 × 9 -360/11 हे सोडवायचा पहिल्यांदा व्यवस्थित. 6×9 = 54, 540, 540 मधून 360 गेले, 180 साईडला करा, 11, 11 पाडा बोलला, आता 180 द्यायचं आपल्याला 11 ने, 11 × 11 = 7, 70, 11 × 66 = 66, उरले किती, 4/11, 16.4/11, म्हणजे किती वाजून, 9 वाजून 16.4/11, किती भारी आहे याने तुमचं अख्खं गणित सगळं, म्हणजे व्हॅरीफाय, म्हणजे बोलतो ना आपण, उजळणी झाली अख्खी, किंवा भागाकार शिकला, वजाबाकी शिकली, गुणाकार शिकला, सगळे एकत्र चालले सगळ्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढं आता इथे आलो आपण, आता 60 × h किती घ्यायचं, आता 10 ना, मग आता 10 घ्यायचं आहे, आणि वजा, वजा का, वजा रेंजच्या पलीकडे गेलं ना ते, म्हणजे 6 नंतर चालले म्हणून वजा, ठीक आहे, करा मायनस. 60 × 10 = 600, 600 मधून 360 गेले, 240, क्या बात आहे, किती सिंपल आहे. आता तोंडिया लागलं सगळ्यांना, 11 ने भाग देऊ, 11×2 = 22, 11×2 = 22, 2 राहिला 20, 11×1 = 11, 20 मधून 11 गेला, उरला 9, 21.9/11, किती वाजून, 10 वाजून, म्हणजे इथं काय आलं माहिती आहे का, 10 वाजून, किती आलं ते, 21.9/11 झालं. आता शेवटचा टायमिंग बघू आपण, किती आला बघा, आता 11 ते 12 मध्ये म्हटलं आहे काय करणार आपण, 60 × 11, ठीक आहे, -360 आणि भागिले किती, 11, पहिले हे सोडवायचं आपल्याला, इज इक्वल टू बघा, 11×66, 660, त्यामधून 360 गेले, उरले 300, उरले किती, 300, आणि 300/11, चला व्यवस्थित, 11×12 = 11×2 = 22, 11×2 = 22, उरलं किती, 880, 11×7 = 77, उरला किती, फक्त आणि फक्त 3, 27.3/11, आणि टायमिंग किती झाला, 11:27, 3/11 लिहून टाकायचं ते, 11:27, 3/11. आता ह्याच्या पुढं काय माहिती आहे का, 11 ते 12 झाला, आता 12 ते 1, 12 ते 1 कशाला करता परत, 12 ते 1 हे काय समोर दिलं ना, 12 ते 1 तेच येईल ना परत मागायचं, मग डबल करायची गरज नाही आहे. बरं, असं किती वेळा घडलं बघा, पहिल्यांदा म्हणजे किती वेळा, म्हणजे काय घडलं, दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये 180 अंशामध्ये किती वेळा आले, 12 तासांमध्ये, 1, 2, 3, 4, 5, 6, 6 आहे बरं ते, हां, मग ते 6 रिपीट झालं तर त्याला डबल काउंट करायचा का, तर डबल काउंट करायचा नाही, आतापर्यंत 6च काउंट केलं, हे 7 काउंट करू नका, 6 पर्यंत ते डबल काउंट झालं, ते 6 झालं एकदाच ते, ठीक आहे, 7, 8, 9, 10, 11,
असं 11 वेळा घडलं, तर परत तेच मगाचीच तुम्हा लोकांना सांगितलेली ती एक स्लाईड परत एकदा तेच तुम्हाला लिहायचं आहे की घड्याळ्याचे दोन्ही काटे 180 अंशाचा कोन 12 तासामध्ये, लिहून घ्या सगळ्यांनी, चला 12 तासामध्ये 11 वेळा ते 180चा कोन तयार करतात. 11 वेळा, 11 वेळा एका स्ट्रेट लाईनमध्ये ते येतात. स्ट्रेट लाईनमध्ये म्हणजे कसं, अपोजिट डायरेक्शनला. आणि मग तुम्हाला विचारलं गेलं मग 24 तासामध्ये किती हे सांगा, तर तुम्हाला लोकांना उत्तर द्यायचं आहे 11 दुणे 22 वेळा. किती वेळा? 22 वेळा. आणि तुमच्या माहितीसाठी हा प्रश्न मागे STIच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे. STI पूर्व 2015-16 चेक करून घ्या. पूर्व एका मुख्य तेवढं चेक करा, आलेलं आहे. पण STIच्या परीक्षेला येऊन गेला की घड्याचे दोन्ही काटे एका सरळ रेषेमध्ये परस्परांच्या विरुद्ध बाजूला 24 तासात, किंवा असं म्हणतात ते दिवसभरात, काय म्हणतात त्याला, ते दिवसभरात किती वेळा येतात, तर दिवसभरात ते 22 वेळा येतात. हे तुमचं उत्तर होतं त्याचं. तर आता बघा काय येऊन गेलं आहे आणि काय यायचं बाकी आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, ठरवता आलं पाहिजे. ठीक आहे, आपण 0 डिग्रीचे सगळे अँगल्स, आपण सगळे टायमिंग्स काढले 12:12, आपण 180चे पण सगळे 12:12 टायमिंग्स काढले. पण या टायमिंगची गरज होती काढायची तर नव्हती, पण व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला मी दाखवलं. तर आता असंच 90 डिग्रीचं आहे, मी तुम्हाला 1-2 गणितं दाखवतो, पण त्याचे सगळ्यांची उत्तरं काढत बसू नका, कारण तेवढी गरज नाही आहे. पण एकदा का तुम्हाला 1-2 कळालं की बाकी सगळं सेमच पद्धतीने करायचं, त्यामुळे कुठलाही त्यात फरक नाही आहे, सगळं सेमच आहे. ठीक आहे, सो बघू आपण आता काय ते. तर आता टाईप नंबर